थंबनेलवरती लिहिलेलं असताना की हा व्हिडिओ पाहिला तर तुम्ही MPSC आणि UPSC परीक्षा कधीच पास होऊ शकत नाही, तरीही तुम्ही हा व्हिडिओ पाहिलेला आहे. याला म्हणायचं क्लिक बेट्स. तुम्ही स्पेसिफिक व्हिडिओकडे अट्रॅक्ट व्हावं, एखाद्या प्रोडक्टकडे अट्रॅक्ट व्हावं म्हणून त्याला वेगवेगळी अशी नावं दिली जातात की जाणीवपूर्वक तुम्ही त्याला क्लिक करावं, त्याच्याबद्दल माहिती करून घ्यावी. जसं की अमुक अमुक क्लासची टेस्ट सिरीज लावली तर तुम्ही मुख्य आणि पूर्व परीक्षा नक्की पास होणार. फर्स्ट अटेम्प्टमध्ये UPSCची परीक्षा पास कसं व्हायचं, वयाच्या 21व्या वर्षी IAS कसं बनायचं, एकच वर्षामध्ये MPSCतून पोस्ट कशी काढायची, 6 महिन्यांमध्ये मुख्य परीक्षा कसं पास व्हायचं आणि 2 महिन्यांमध्ये पूर्व परीक्षा कसं पास व्हायचं, हे सर्व क्लिक बेट्स असतात. लोक अट्रॅक्ट करण्यासाठी वापरलेले हे विशेषण असतात आणि याला तुम्ही बळी पडतात. कारण हे विशेषण वापरले असतात यूट्यूबरवाल्यांनी किंवा एखाद्या क्लासवाल्यांनी, किंवा मग एखादा भाषण ठोका अधिकारी असतो, त्याने सांगितलेलं असतं की मी पहिल्याच अटेम्प्टमध्ये IAS झालो, आणि यावरती तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवता. कसलीही त्याची शहानिशा करत नाही, त्याला क्रॉस चेक करून घेत नाही, त्याच्या पाठीमागं काय पार्श्वभूमी असेल का हेही तुम्ही बघत नाही. तुमच्या सगळ्यांची जी बिलीफ सिस्टम आहे ना, ती एलिफंटसारखी करून ठेवली आहे. हत्तीसारखे तुमचे विचार करून ठेवलेत. म्हणजे कसं, हत्ती ज्यावेळेस छोटा असतो, लहान असतो, त्यावेळेस त्याच्या पायाला मोठा असा साखळदंड बांधतात. तो पूर्ण ताकदीनिशी प्रयत्न करतो तो साखळदंड तोडण्याचा, परंतु तुटत नाही. आणि लहान असतानाच त्याच्या माइंडमध्ये एक बिलीफ सिस्टम निर्माण होते की माझ्या पायाला जे काय बांधलंय त्याला मी कधीच तोडू शकत नाही. आणि तीच बिलीफ सिस्टम घेऊन तो लहानाचा मोठा होतो, अजस्र असा मोठा हत्ती बनतो. परंतु मोठा हत्ती बनल्यानंतर पण त्याच्या पायाला छोटासा एक दावं बांधलं जातं, तरी पण तो ते दावं तोडत नाही. कारण का? त्याच्या माइंडमध्ये लहानपणीच बिलीफ सिस्टम निर्माण करून ठेवलं की तुझ्या पायाला जे काय बांधलंय, माझ्या पायाला जे काय मी बांधलंय त्याला मी कधीच तोडू शकत नाही. एखादा भाषण ठोका अधिकारी येतो आणि तो तुम्हाला त्याच्या भाषणामधून सांगतो की वयाच्या 21व्या वर्षीच मी IAS हे पद मिळवलं, IPS हे पद मिळवलं. खूप व्हिडिओ चालला, खूप लोकांपर्यंत पोहोचला, परंतु याने मोटिवेशन मिळालं की लोक डिमोटिवेट झाले. याला कधी तुम्ही क्रॉस चेक करून बघितलं? UPSCचा दरवर्षी रिझल्ट लागतो, त्याच्यासमोर MPSCचा देखील दरवर्षी रिझल्ट लागतो आणि त्याच्यासमोर बर्थ डेट्स असतात. कधी तुम्ही त्या बर्थ डेट चेक केल्यात का की वयाच्या 21व्या वर्षी किती लोक खरंच ऑफिसर झालेत? एखादी एक्सेप्शनल केस असते जी झालेलीही असेल, परंतु तुमची बिलीफ सिस्टम फक्त यावरतीच येऊन थांबते की वयाच्या 21व्या वर्षीच आपल्याला पोस्ट मिळवायची आहे, फर्स्ट अटेम्प्टमध्येच आपल्याला पोस्ट मिळवायची आहे, 6 महिन्यामध्येच आपल्याला मुख्य परीक्षा क्रॅक करायची आणि 2 महिन्यांमध्येच आपल्याला पूर्व परीक्षा क्रॅक करायची. इन केस जर तुम्हाला या गोष्टी नाही झाल्या तर मग काय? आणि हे लॉजिकली खरंच शक्य नाही आहे. तुम्ही स्वतः क्रॉस चेक करून बघा या सगळ्या गोष्टी. मी सांगतोय म्हणून नाही, मी सांगतोय म्हणून याच्यावरती एकदाही विश्वास ठेवू नका. तुम्ही स्वतः, प्रत्येकाला एक बुद्धी दिलेली आहे आणि ती बुद्धी आपण कशी वापरायची आणि कोणत्या पद्धतीने वापरायची, सगळ्यांना त्याचे वे, त्याचे मार्ग माहीत आहेत. इंडियन पॉलिटी लक्ष्मीकांत हे जर पुस्तक वाचायचं असेल तर दररोज तुम्ही 6 ते 7 तास पुस्तक विथ अंडरस्टँडिंग वाचलं तर ते पुस्तक कंप्लीट करायला तुम्हाला किमान 25 ते 35 दिवस लागतात. ज्यांची फर्स्ट रीडिंग आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ, सगळ्यांसाठी नाही की ज्यांनी MPSC 2-3 वर्षांपासून करत आलेत. ज्याला MPSCचा देखील माहीत नाही तो 2 महिन्यामध्ये पूर्व परीक्षा काय क्रॅक करणार आहे आणि 6 महिन्यांमध्ये मुख्य परीक्षा काय क्रॅक करणार आहे. इव्हन राज्यसेवेचा होल सिलेबस जर घेतला तर तो सिलेबस विथ अंडरस्टँडिंग कव्हर होण्यासाठी आपल्याला किमान 10 ते 11 मंथ्स लागतात. तेव्हा कुठे जाऊन आपला राज्यसेवेचा सिलेबस कव्हर होतोय आणि तोही डेली तुम्ही अभ्यास केला 6 तास 8 तास. तर या सगळ्या गोष्टी कोणी सांगायलाच तयार नाही आहे. मुळात ह्या वास्तविक गोष्टी ऐकण्याची तुमचीच टेंडन्सी नाही आहे. यूट्यूबचं ॲनालिटिक्स असं सांगतं की मुलांना खूप असं मसालेदार हवं आहे, त्यांना रिअलिस्टिक नको आहे. लॉजिकली जर एखादी गोष्ट सत्य किंवा असत्य घडत असेल, क्रॉस चेक केल्यानंतर जर आपल्याला वाटत असेल की ही गोष्ट चुकीची सांगतात तर त्याच गोष्टीला जास्त व्ह्यूज असतात. एकदम असं मसालेदार हवं आहे तुम्हाला. म्हणजे 10वीमध्ये 5 वेळा नापास झालो, खूप गरीब होतो, गरिबीतून खूप वरती आलो. अगदी सिंपल माझ्याच व्हिडिओचं उदाहरण घ्या ना, की मी MPSC PDF आपल्या चॅनलवरती इंडियन पॉलिटीची लेक्चर सिरीज काढली. त्या लेक्चर सिरीजला व्ह्यूज किती आहेत? 1000, 1500, जास्तीत जास्त 2000. आणि माझ्याच चॅनलवरती मी एक व्हिडिओ बनवला आहे की कुठलाही क्लास जॉईन न करता पास कसं व्हायचं. आणि दुसरा एक व्हिडिओ आहे की MPSCला सुरुवात कधीपासून करावी, तर त्याच्यावरती व्ह्यूज आहेत 2.5 लाख. म्हणजे जो व्हिडिओ तुम्हाला फक्त मोटिवेशन देतो
त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जास्त इंटरेस्टेड आहात आणि जो व्हिडिओ तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये अभ्यास तुमच्या सिलेबसच्या रिलेटेड आहे त्याच्याशी तुम्हाला अजिबात देणं घेणं नाही आहे. म्हणजे आपल्याला फक्त मोटिवेशन हवं आहे. हे तुमच्या बाबतीत नाही, सगळ्यांच्याच बाबतीत घडतं. आणि एक लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगतोय, एक्सटर्नल मोटिवेशन जे असतं, जे बाहेरून तुम्ही व्हिडिओजकडून मिळवता, कुणाकडून तरी मिळवता, त्याने तुम्ही कधीही MPSCची आणि UPSCची पोस्ट काढू शकत नाहीत. एक लक्षात घ्या, परत कन्फ्युजन करू नका स्वतःच्या माइंडमध्ये की हा व्हिडिओ नक्की कुणासाठी बनवला. हा व्हिडिओ फक्त बिगिनर्ससाठी आहे की ज्यांनी नेमकीच आता MPSCला सुरुवात केली आणि UPSCला सुरुवात केली. तुमच्यामध्ये भरपूर चुका होतात, त्या चुका आता तुम्ही परत कधी करू नका. या ट्रॅपमध्ये ना तुम्ही कधी गुंतू नका. आपलं ना एक डेली रुटीन बनले. यू नो व्हॉट, जेव्हा एखाद्या रिझल्ट लागतो MPSCचा किंवा UPSCचा, त्या मुलांची भाषणं ऐकणं आणि त्यांच्याकडून त्यांची बुक लिस्ट गोळा करणं. आपण अशा बुक लिस्टचा असा ढीग घालून ठेवला मोठा, परंतु बुक काय आपण विकत घेत नाही. एखाद्या बुक लिस्ट गोळा करण्यापेक्षा बुक विकत घेऊन तो कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. टेलिग्राम चॅनलवरती वेगवेगळे हजारो PDF गोळा करण्यापेक्षा करंट अफेअरचे असतील किंवा हिस्ट्रीचे असतील, जिओग्राफीचे असतील, ते सगळं करण्याच्या ऐवजी ना तुम्ही एखादं पुस्तक घ्या आणि त्या पुस्तकामध्ये मन लावून तो पुस्तक कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. ते तुमच्यासाठी खूप जास्त फायद्याचं ठरेल. दुसरी गोष्ट म्हणजे हजारो वेगवेगळ्या टेस्ट सिरीज गोळा करण्यापेक्षा ना आधी सिलेबस माझा कंप्लीट होतोय का. जोपर्यंत माझा सिलेबस 70 ते 80% कंप्लीट होत नाही तोपर्यंत मी टेस्ट सिरीज सोडवली नाही पाहिजे, हे आधी तुम्ही तुमच्या मनाला सांगा. तरच टेस्ट सिरीज सोडवल्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. आणि कुठल्याही क्लासची किंवा कुणाचीही टेस्ट सिरीज जॉईन केली म्हणून तुम्ही अधिकारी कधी बनत नाहीत. आयोगाला जे हवं आहे, आयोगाचा ॲप्रोच जर तुम्ही ओळखला तरच तुम्ही अधिकारी बनू शकता. आणि वयाचे 21व्या वर्ष IAS वगैरे हे सगळं काही नसतं. हे फक्त मार्केटिंगचे फंडे आहेत. याच्याकडे थोडंसं लक्ष द्या तुम्ही. एकाच वर्षात MPSCची पोस्ट काढणे, DC होणं किंवा DYSP होणं. आता भाषणांमध्ये तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल की मी एकाच वर्षात DC झालो, एकाच वर्षात DYSP झालो. पण अरे बाबा, तू मुलांना हे पण सांग की त्या एका वर्षात तू जरी DC आणि DYSP झाला असला तरी किमान पाठीमागचे 2 ते 3 वर्ष तू त्याच्यासाठी प्रिपरेशन करत होतास. तू वेगवेगळे अटेम्प्ट दिले होते. प्रॉपर ॲप्रोचनी तुला अभ्यास करायला वेळ लागला भरपूर. तुला MPSC समजून घ्यायलाच 5-6 महिने लागले. अगदी संपूर्ण महाराष्ट्रामधून मला फुल गॅरंटी की ज्याला MPSCचा M देखील माहीत नाही ना आणि त्याने जर प्रिपरेशन सुरू केली ना तर तो एका वर्षामध्ये खरंच MPSCची परीक्षा पास नाही होऊ शकत. कदाचित हे तुम्हाला डिमोटिवेशन वाटेल किंवा मी निगेटिव्ह बोलतोय किंवा फुल असं निगेटिव्ह वातावरण पसरवतोय. यातली गोष्ट नाही. मी तुम्हाला फक्त पॉझिटिव्ह गोष्ट सांगतोय की तुम्हाला जर परीक्षा पास व्हायचं असेल तर तुम्हाला सिलेबस कंप्लीट करणं गरजेचं आहे. राज्यसेवाचा, मी राज्यसेवाबद्दल बोलतोय, कंबाईन STI किंवा क्लास 3 बद्दल बोलत नाही, लक्षात घ्या. तर तो सिलेबस कव्हर करायचा असेल तर सिलेबस इटसेल्फ असं सांगतोय की मला कव्हर करण्यासाठी किमान तुम्हाला 10 ते 11 महिने लागणार आहेत. त्यात राज्यसेवाची मुलं अशी आहेत की ज्यांनी 2-2 अटेम्प्ट दिलेत आत्तापर्यंत, पण कधीच जो मेन्ससाठी essay असतो तो essay रायटिंग करण्याचा प्रयत्न केला नाही. आम्ही essay रायटिंगच करत नाही. ॲक्च्युली मेन्सला आहे ना, मग आम्ही प्रिपरेशन कशाचं करतो. मुळात आपण ज्यावेळेस प्री परीक्षा पास होतो आणि मेन्सला जातो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की आपण मेन्सचा अभ्यास पण केला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण मेन्स परीक्षा पास होऊन इंटरव्ह्यूला जातो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की अरे आपण इंटरव्ह्यूचं सुद्धा थोडंसं प्रिपरेशन आपल्या डेली रुटीनमध्ये करायला हवं होतं. जर का या सगळ्या गोष्टी डे फर्स्टपासून आपण केल्या तर अगदी इंटरव्ह्यूची तयारी पण ही गोष्ट करणं गरजेचं असतं, ना की दुसरीकडे डायव्हर्ट होणं. आपलं डे नाईट फक्त एकच काम सुरू आहे, ते म्हणजे नॉलेज गोळा करणं. त्याला ॲप्लाय मात्र आपण कधीच करत नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, एकाच्या कोणाच्या तरी स्ट्रॅटेजीवरती विश्वास ठेवा ना तुम्ही. सगळ्यांचेच व्हिडिओज बघतात, सगळ्यांच्या स्ट्रॅटेजी फॉलोज करतात. इट्स ओके की सगळ्यांचे व्हिडिओज बघून, पण तुमची एक स्वतःची स्ट्रॅटेजी निर्माण करा ना. 10 व्हिडिओज बघा, 10 व्हिडिओजपैकी तुम्ही 10 पॉईंट्स असे गोळा करा की ते तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे आहेत. एक विचार करा, पूर्ण जगामध्ये इतके सगळे लोक बनलेले आहेत परंतु सगळ्या लोकांचे फिंगरप्रिंट्ससुद्धा सेम नाही आहेत. सगळ्यांचे वेगवेगळे आहेत. मग सगळ्यांची स्ट्रॅटेजी सेम कसं काय असू शकते. तुम्ही युनिक आहात. तुमची स्वतःची एक युनिक अशी स्ट्रॅटेजी असणं गरजेचं असतं, तरच तुम्ही आयुष्यात यशस्वी होऊ शकता. फक्त MPSCची गोष्ट बाजूला ठेवा. ठराविक काळासाठी व्हिडिओज बघा. व्हिडिओज बघणं चुकीचं नाही आहे. ठराविक काळासाठी व्हिडिओज बघा आणि त्याच्यानंतर स्वतःच्या स्ट्रॅटेजीवरती बिलीव्ह करा आणि त्यानुसार चाला.
मध्ये मध्ये कुणाकडून तरी क्रॉस चेक करून मात्र नक्की घेत जा. क्रॉस चेक करणारी व्यक्ती पण तितकी त्या क्वालिटीची असली पाहिजे, हेही तुम्ही चेक करणं खूप गरजेचं आहे. आणि गायडन्स त्याच व्यक्तीकडून घ्या जी व्यक्ती खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला गाईड करू शकते. त्या व्यक्तीकडे काहीतरी क्वालिटीज आहेत, अशा व्यक्तीकडून तुम्ही गायडन्स घेतलं तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. परंतु तुम्ही काय करताय माहिती, तुमचं डेली रुटीन बनलं या सगळ्या गोष्टींचं. आला व्हिडिओ बघ, आला व्हिडिओ बघ, याच्या सेमिनारला जा, त्याच्या सेमिनारला जा, या क्लास अटेंड कर, तो क्लास अटेंड कर. त्याच्यात जो मेन मोटिव्ह आहे ना, तो एकदम तुम्ही बाजूला ठेवलाय. तो म्हणजे अभ्यास करणं आणि MPSCचा सिलेबस कव्हर करणं, जो की तुम्ही गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून अजिबात कव्हर केलेला नाही आहे. माझ्यावरती अजिबात विश्वास नका ठेवू. जे आत्ता अधिकारी झालेले आहेत, जे चांगले मुलं आहेत, ते भरपूर असतात, जे कुठेही भाषण ठोकलेलं नाही, अशा मुलांना जाऊन एकदम असं प्रामाणिकपणे विचारा की खरंच 1 वर्षामध्ये MPSC पास होता येऊ शकतं का, जर सिलेबस माझा कव्हर नसेल तर. त्या मुलांचे उत्तरं काय असतील ते तुम्ही त्यांच्याकडूनच जाणून घ्या. आणि त्यांच्या उत्तरात आणि माझ्या उत्तरात जर तफावत आढळली तर हा व्हिडिओ मी 100% डिलीट करणार म्हणजे करणार. डू नॉट वॉच दिस व्हिडिओ म्हटल्यानंतर जसा तुम्ही जाणीवपूर्वक व्हिडिओ पाहिला, तसं डू नॉट शेअर दिस व्हिडिओ म्हटल्यानंतर तुम्ही व्हिडिओ नक्की शेअर करणार नाहीत याची मला खात्री आहे. थँक्यू सो मच guys, thank you so much for watching this video. This is me, Akash Khetre, and if you have any kinds of doubt or query regarding to MPSC, you can directly message me on Facebook, Gmail and Telegram. That's it for now. See you soon in the next video.